नमस्कार, मी प्राजक्ता जोशी. इंडी जर्नलच्या न्यूजपेपर राऊंडअपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज इंडी रेडिओ हे जे आमचं ॲप आहे त्याच्या लॉन्चला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. गेल्या वर्षी 22 एप्रिललाच आम्ही हे ॲप तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो आणि त्याच्याबरोबरच त्याच्यावर जो काही भरपूर कंटेंट अवेलेबल आहे, काही पॉडकास्ट आहेत, काही ऑडिओ बुक्स आहेत, ऑडिओ रिपोर्ट्स आहेत, हा सर्व खजानासुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो. वर्षभरात आम्ही त्याच्यामध्ये अजूनही बरेच काही कार्यक्रम घेऊन आलो. काही स्पेशल गेस्टनी येऊन कार्यक्रम केले, काही आम्ही स्वतः केलेले पॉडकास्ट होते आणि ह्या सर्वांवर आम्हाला तुमची प्रतिक्रियासुद्धा तशीच मिळत गेली, तुमचे सजेशन्ससुद्धा तसेच मिळत गेले. गेल्या वर्षभरात 1000 हून जास्त सबस्क्रायबर्स आम्हाला मिळालेले आहेत. त्याच्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि मी आशा करते की ह्या पुढे सुद्धा आम्ही असेच नवनवीन कार्यक्रम घेऊन येऊ, त्याच्यावर अजून प्रयोग करायचा प्रयत्न करू आणि त्याच्या सर्वांसाठी आम्हाला तुमची साथ मिळेल अशी मी आशा करते. आजचा एपिसोड बघत राहा, कारण इंडी रेडिओच्या बाबतीत एक सरप्राईज अनाउन्समेंट मी करणार आहे काही वेळातच. पण त्याच्या आधी आपण आपल्या आजच्या राऊंडअपच्या एपिसोडला सुरुवात करू आणि आजचा पहिला पेपर आहे इंडियन एक्सप्रेस. दिल्लीच्या उत्तर दिल्ली म्युनिसिपल कॉर्पोरेशनने जहांगीरपुरी भागात परवाजी तथाकथित अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू केली होती. आपल्याला माहितीच आहे की जहांगीरपुरी भागामध्ये हनुमान जयंतीच्या सेलिब्रेशन्सच्या वेळेस सांप्रदायिक हिंसेच्या घटना घडल्या होत्या. त्याच्यानंतर तिथं थोडेफार टेन्शन्स होते, भरपूर पोलीस डिप्लॉयमेंटसुद्धा त्या एरियामध्ये झाली होती आणि त्याच्यानंतर परवा सकाळी अचानक कोणतीही नोटीस न देता अशा प्रकारे ही बुलडोझरची कारवाई करण्यात आली. मुस्लिम बहुल भाग मानला जातो जहांगीरपुरी हा. तर त्याच्यावर सुप्रीम कोर्टात काल सुनावणी होती आणि या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने परत एकदा स्टेटस क्यो मेंटेन करायचे आदेश म्युनिसिपल कॉर्पोरेशनला दिलेले आहेत की पुढील तपास होईपर्यंत आणि हे काय नक्की अतिक्रमण विरोधी कारवाई म्हणजे ही नक्की कशी सुरू झाली, त्याच्यामध्ये सर्व जी ड्यू प्रोसेस आहे म्हणजे पूर्वसूचना देणं, नोटीस देणं, आधी नोटीस दिल्याशिवाय एविक्शन न करणं, ही सर्व प्रक्रिया त्याच्यामध्ये फॉलो करण्यात आली होती का आणि नक्की कशामुळे अचानक ही कारवाई करण्यात आली, ह्याचा सगळ्याचा तपास होईपर्यंत ही कारवाई पुढे न्यायची नाही असं सुप्रीम कोर्टाने काल सांगितलेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर बातमी आज दिल्लीवरून अनंतकृष्णन नाग यांनी केली आहे. इंडियन एक्सप्रेसने खूपच इंटरेस्टिंग पद्धतीने एका ठिकाणी या बुलडोझर कारवाईची बातमी, जी मेन बातमी आज लावलेली आहे, त्याच्या बाजूलाच एक बोरिस जॉन्सन, ब्रिटिश प्राईम मिनिस्टर बोरिस जॉन्सन, जे सध्या भारतात आलेले आहेत, 2 दिवसांच्या भारताच्या व्हिजिटवर ते आहेत, तर त्यांचा एक इंटरेस्टिंग फोटो आणि त्याची एक इंटरेस्टिंग कॅप्शन लावलेली आहे. ही आपली आजची कॅप्शन ऑफ द डे आहे. पहिल्यांदाच आपण कॅप्शन ऑफ द डे ही कन्सेप्ट घेऊन येतोय, पण आता ह्याच्या पुढे देखील अशा प्रकारे जे इंटरेस्टिंग फोटोज आणि कॅप्शन्स पेपरमध्ये आलेले असतील त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ही जी कॅप्शन आहे ती आहे बोरिस अँड बुलडोझर. UK प्राईम मिनिस्टर बोरिस जॉन्सन यांनी गुजरातमध्ये एका JCB फॅक्टरीचं काल उद्घाटन केलं आणि त्यावेळेस त्यांनी अशा प्रकारे एका बुलडोझर सोबत फोटो काढलेला आहे. तर हा जो फोटो आहे तो अतिशय इंटरेस्टिंग पद्धतीने कालची ही जी म्हणजे कालची जी सुनावणी झाली बुलडोझर कारवाईबद्दल, परवाच्या बुलडोझर कारवाईबद्दल, तर त्याच्या बाजूला लावलेला आहे आणि बोरिस अँड बुलडोझर हे अतिशय इंटरेस्टिंग कॅप्शन दिलेलं आहे. मनोज CG यांनी आज एक अतिशय इंटरेस्टिंग बातमी एक्सप्रेससाठी दिल्लीवरनं केलेली आहे. ह्याच्यामध्ये इलेक्शन स्ट्रॅटेजिस्ट प्रशांत किशोर यांनी असं सजेस्ट केलं असल्याचं त्यांना कळलेलं आहे की काँग्रेस लिडरशिप जी आहे तर ती गांधींकडून काढून घेऊन दुसऱ्या कुणाकडे तरी देणं, दुसऱ्या एखाद्या नेत्याच्या हातात देणं हे जास्त इफेक्टिव्ह राहील काँग्रेससाठी, असं त्यांनी ह्याच्यामध्ये म्हटलेलं होतं. ह्याच्याबद्दल आपण अनेक चर्चा होताना सुद्धा बघतो. गांधी फॅमिलीसुद्धा म्हणजे प्रियंका गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी हे सुद्धा अनेक वेळा राजीनामा देत आहेत की काय, असे स्पेक्युलेशन्स केले जातात, त्याच्याबद्दलचे मीटिंग्स होतात आणि तसं काही अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. मात्र हे वेगवेगळ्या स्तरांवरून आपण सजेस्ट केलेलं पाहत असतो की राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी यांनी जी मेन पार्टीची लिडरशिप आहे ती सोडावी आणि दुसऱ्या एखाद्या नेत्याच्या हातात द्यावी, जेणेकरून काँग्रेसला परत एकदा बळकटी मिळवता येईल देशभरात. ह्याच्यासाठी प्रशांत किशोर यांनी सुद्धा असं सजेस्ट केलं असल्याचं आजच्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. मात्र त्याच्याबरोबर असं सुद्धा म्हटलेलं आहे की तसं असलं तरी सुद्धा दुसरा कोणत्याही हे काही एवढा ऑप्शन हा वायबल नाही आहे, सजेस्ट करण्यापुरता ठीक आहे. मात्र अशा प्रकारचं ऑप्शन शोधणं, गांधी सोडून इतर कोणीही लीडर पार्टीसाठी शोधणं हे थोडंसं कठीण असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. परवा म्हणजे बुधवारी रात्री आसाम पोलिसांनी गुजरात आमदार जिग्नेश मेवानी यांना अटक केली. त्याबद्दलची बातमी आज आलेली आहे. बुधवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. आसाममधल्या एका स्थानिक भाजप नेत्यांनी मेवानी यांच्या विरुद्ध तक्रार केली होती की कुठल्या तरी त्यांच्या एका ट्विटवरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध त्यांनी काहीतरी लिहिलेलं आहे ट्विटमध्ये असं म्हणत त्यांच्या विरुद्ध FIR रजिस्टर करण्यात आली होती आणि त्याच्यावर कारवाई म्हणून ही अटक करण्यात आलेली आहे. आज तोरा अगरवाला आणि परिमल दाभी यांनी ही बातमी केली आहे. याच्या पुढची एक्सप्रेसच्या अंजली मरार यांनी केलेली बातमी आजची आपली बेस्ट ऑफ द डे बातमी आहे.
केरळ या राज्यानं नुकतंच पहिला एक क्लायमेट रिपोर्ट स्टेट ऑफ क्लायमेट ऑफ केरला असा रिपोर्ट तयार करण्यात आलेला आहे। क्लायमेटची सिच्युएशन काय आहे गेल्या एक शतकातली किंवा काय काय बदल झालेले आहेत याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट तयार करण्यात आलेला आहे। आणि ह्याच्यामध्ये हे समोर आलेलं आहे की 1901 पासून 2021 या दरम्यान केरळचं तापमान जे आहे ते 1.67 सेल्सिअसनी वाढलेलं आहे। अतिशय चिंताजनक चित्र आहे, म्हणजे 1.5 डिग्रीहून जास्त केरळचं तापमान जे आहे ते वाढलेलं आहे गेल्या सेंचुरीमध्ये। आणि अशा प्रकारचा रिपोर्ट तयार करणारं केरळ हे भारतातलं पहिलंच राज्य ठरलेलं आहे। मला वाटते आपण देशभरातच ज्या काही तीव्र हवामान घटना घडताना बघतो, क्लायमेट चेंजचे इम्पॅक्ट होताना बघतो, ज्या प्रकारे पाऊस बदललाय, उन्हाळा बदललाय, थंडी बदलली आहे देशभरात आणि गेल्या काही वर्षांपासून आपण मोठ्या प्रमाणात त्याचे इम्पॅक्ट बघतोय, मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या घटना होताना बघतोय। अगदी पूर असू देत, दुष्काळ असू देत, हे सगळंच आपण भरपूर बघतोय, उष्णतेच्या लाटा बघतोय। या सर्व पार्श्वभूमीवर मला वाटते की अशा प्रकारचे रिपोर्ट्स बनवणं हा रिपोर्ट चिंताजनक आहे, मात्र अतिशय महत्त्वाचा सुद्धा आहे आणि देशभरात सर्वच राज्यांनी अशा प्रकारचा उपक्रम करणं गरजेचं आहे। हा झाला आजचा इंडियन एक्सप्रेस। मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं इंडियन एक्सप्रेस वाचायला सुरू करण्यापूर्वी की ॲपच्या बाबतीत एक सरप्राईज अनाउन्समेंट मी आज करणार आहे। तर ती अशी आहे की आमच्या ॲपवर आपल्याला माहितीच आहे की बराचसा कंटेंट हा फ्री ॲक्सेस आहे, मात्र काही कंटेंट हा प्रीमियमच्या अंडरसुद्धा येतो। सबस्क्रिप्शन आमचं अतिशय माफक दरात उपलब्ध आहे, पण तरी काही कंटेंट जो आहे तो या पेवॉलच्या मागे आहे, हा प्रीमियम कंटेंट आहे। तर आज आम्हाला 1 वर्ष पूर्ण झाले आमच्या ॲपला, त्यानिमित्त आम्ही पुढचे 3 दिवस ॲपवरचा जो प्रीमियम कंटेंट आहे, जो पेड कंटेंट आहे, तो सर्व फ्री ॲक्सेस करणार आहे। त्याच्यामुळे आता ॲपवर जेवढा कंटेंट अवेलेबल आहे तो पुढचे 3 दिवस तुम्हाला संपूर्ण फ्री ऑफ कॉस्ट ऐकता येणार आहे। त्याच्यामध्ये काही पॉडकास्ट आहेत, खूप इंटरेस्टिंग पॉडकास्ट आहेत। सदानंद मोरे सरांबरोबरचा युगांत आणि युगांतर नावाचा एक पॉडकास्ट आहे, ज्याच्यामध्ये साधारण 1920च्या दशकातलं भारताचा तो इतिहास आहे आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा जो इतिहास आहे त्याचा आढावा ह्याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे। सदानंद मोरे सर आणि अजित अभ्यंकर सर यांचं दोघांचं कॉन्व्हर्सेशन त्याच्यामध्ये आहे। दर्शन दिग्दर्शन नावाचा एक भारतीय तत्वज्ञानाविषयीचा खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग असा पॉडकास्ट आहे। स्क्रीन टायमिंग नावाचा एक पॉडकास्ट आहे, ज्याच्यामध्ये स्पेशली पॅन्डेमिक सुरू झाल्यापासून आपलं आणि वेगवेगळ्या स्क्रीन्सचं इंटरॅक्शन हे कसं वाढलेलं आहे ह्याचा आढावा आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे। तर असा बराचसा कंटेंट, जो काही कंटेंट आमच्या ॲपवर अवेलेबल आहे तो सर्व तुम्हाला मोफत ऐकता येणार आहे। तर आमचं ॲप नक्की डाउनलोड करा। ते डाउनलोड करणं खूपच सोपं आहे, आता लगेच तुम्ही ते करू शकता। आमच्या या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला गुगल प्ले स्टोअरचे लिंक दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही लगेच हे ॲप डाउनलोड करू शकता आणि त्याच्यावरचा सर्व कंटेंट तुम्ही ऐकू शकता। तर नक्की डाउनलोड करा आणि तुम्हाला आमचा कंटेंट कसा वाटतोय हे आम्हाला ह्या कमेंट्समध्ये, ॲपवरच्या कमेंट्समध्ये सर्व ठिकाणी कळवायला विसरू नका। आता आपण वळूया आजच्या पुढच्या पेपरकडे, जो आहे सकाळ। अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून उदगीरमध्ये सुरुवात होत आहे, त्याबद्दलची बातमी आज मुख्य बातमी आहे सकाळच्या पान 1 वरची। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आज 10:30ला ह्या संमेलनाचं उद्घाटन झालं। त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक भारत सासने हे संमेलनाध्यक्ष असणार आहेत आणि ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कोकणी साहित्यिक दामोदर मावजो हे उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थानी होते। अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटकेत असलेल्या मंत्री नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये अजून वाढ झालेली आहे। ईडीने काल विशेष न्यायालयात मलिक यांच्या विरुद्ध सुमारे 5,000 पानांचं आरोपपत्र दाखल केलं। कुर्ल्याच्या गोवावाला टँक इथल्या सुमारे 2.25 एकरच्या जमीन खरेदी प्रकरणात नवाब मलिक यांच्यावर ईडीकडून आरोप करण्यात आले होते।
नव्या IT रोजगारांना छोट्या शहरात ब्रेक, अशी बातमी आज सकाळच्या पान 1च्या अँकरला आलेली आहे। देशातल्या छोट्या शहरांमध्ये नवे 22 सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क ऑफ इंडिया म्हणजे STPIs विकसित करण्यात येत आहेत। मात्र ह्याच्यामध्ये या नव्या यादीत महाराष्ट्रात एकही STPI प्रस्तावित नसल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे। जे नवीन प्रस्तावित STPIs आहेत ते कर्नाटक, हरियाणा, गुजरात, पंजाब, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि केरळ या सर्व राज्यांमध्ये प्रत्येकी एक असे आहेत। तर ह्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रात का STPI प्रस्तावित नाही आहे, जेव्हा की महाराष्ट्रात अतिशय पूरक वातावरण आहे असा प्रश्न विचारलेला आहे। ज्याच्यामध्ये त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की गरजेपेक्षा जास्त IT अभियंते महाराष्ट्रात आहेत। ITशी निगडित शैक्षणिक संस्थांची संख्या ही सर्वाधिक आहे। वीज, पाणी आणि दळणवळणासारख्या इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध आहे आणि टियर 2 आणि टियर 3 शहरांची संख्या सुद्धा महाराष्ट्रात जास्त आहे। मात्र तसं असून सुद्धा नवीन पार्क्स हे प्रस्तावित केले गेले नाही आहेत महाराष्ट्रासाठी। महाराष्ट्रात ऑलरेडी काही STPIs आहेत जे पुणे, नवी मुंबई, औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर आणि नाशिकमध्ये आहेत। सम्राट कदम यांनी आज ही बातमी केली आहे। पेट्रोल डिझेल बरोबरच CNGची सुद्धा दरवाढ मोठ्या प्रमाणात झाली असल्याची बातमी आपण 1-2 दिवसांपूर्वीच बघितली होती न्यूजपेपर राऊंडअप दरम्यान। त्याबद्दलची फॉलोअपची बातमी आज सकाळने केलेली आहे, ज्याच्यामध्ये CNGच्या दरात सातत्याने वाढ होत असल्यामुळे शहरातील 75,000 रिक्षा चालकांना रोज सुमारे 50 ते 60 रुपयांचं नुकसान सहन करावं लागतंय आणि त्यामुळे रिक्षा कृती समितीकडून मीटरच्या दरात वाढ करण्याची जोरदार मागणी केली जात आहे। जर मीटरच्या दरात वाढ झाली तर रिक्षाचा प्रवास परत एकदा 2 ते 3 रुपयांनी महागण्याची शक्यता आहे, ज्याचा थेट परिणाम सामान्य पुणेकरांच्या खिशावर होणार आहे। कालच आपण स्वारगेट ते कात्रज या मेट्रोच्या भुयारी मार्गाला राज्य मंत्रिमंडळानं परवानगी दिली असल्याचं गो अहेड दिलं असल्याची बातमी बघितली होती। त्याच्यानंतर आता शिवाजीनगर न्यायालय ते लोणी काळभोर हा 19 किलोमीटर लांबीचा, तसंच हडपसर ते सासवड हा 5 किलोमीटर आणि स्वारगेट ते पुलगेट या 3 किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गांच्या विस्तारीकरणासाठी पुमटा म्हणजेच पुणे युनिफाईड मेट्रोपॉलिटन ट्रान्सपोर्ट अथॉरिटीने मान्यता दिलेली आहे। या महिन्याअखेरपर्यंत हा प्रस्ताव राज्य सरकारकडे मान्यतेसाठी पाठवण्यात येणार आहे। वीज टंचाईबद्दल आणि कोळशाच्या तुटवड्याबद्दल बातम्या आपण गेल्या अनेक दिवसांपासून बघतो आहोत। गेल्या अनेक दिवसांमध्ये राज्यात भारनियमन रोखण्यात राज्य सरकारला यश आल्याचं त्यांचं म्हणणं होतं। मात्र केंद्र सरकारचं चुकीचं धोरण आणि अदानी वीज कंपनीने महावितरणला अपुरा वीज पुरवठा केल्यानं राज्यावर वीज भारनियमाचं संकट ओढवलं असल्याचं ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी म्हटलेलं आहे। वीज टंचाईमुळे राज्याला 1400 ते 1500 मेगावॉट विजेचा तुटवडा होणार आहे आणि जनतेवर भारनियमन लादलं जाणं हे अटळ असल्याचं त्यांनी काल जाहीर केलेलं आहे। त्याचबरोबर जनतेनं विजेची बचत करून राज्य सरकारला सहकार्य करावं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे। हिंदी इम्पोजिशनवरून गेल्या 1-2 आठवड्यांमध्ये परत एकदा वाद सुरू झालेला आहे देशभरात। अमित शहा यांनी एका कार्यक्रमादरम्यान हिंदी ही राष्ट्रभाषा असावी किंवा इंग्लिश बरोबरच हिंदीला राष्ट्रभाषेसारखा दर्जा मिळावा ह्याबद्दल परत एकदा सुतोवाच केलं होतं आणि त्याच्यावरनं परत एकदा प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे। तर ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोकणी साहित्यिक दामोदर मावजो यांनी असं म्हटलेलं आहे की हिंदी राष्ट्रभाषेवरून देशाची दुसरी फाळणी नको। मराठी, पंजाबी, बंगाली इत्यादी भाषा राष्ट्रभाषाच आहेत। फक्त हिंदीचा राष्ट्रभाषा म्हणून पुरस्कार करणे हे मान्य नाही। दक्षिण आणि उत्तर भारत अशी देशाची दुसरी फाळणी करायची नसेल तर या प्रकाराला विरोध करायची गरज आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे। आज हरितू गावकर यांनी सकाळसाठी ही बातमी केली आहे। हा झाला आजचा सकाळ। मी दररोज राऊंडअप दरम्यान तुम्हा सर्वांना सांगत असते की इंडी रेडिओ या आमच्या ॲपवर आम्ही दररोज रात्री डेली न्यूज रील नावाचा एक कार्यक्रम घेऊन येतो। न्यूज बुलेटिन असतं हे, ज्याच्यामध्ये देश विदेशातल्या ज्या काही महत्त्वाच्या बातम्या असतात त्यांचा आढावा आम्ही त्याच्यामध्ये घेत असतो। काही नॅशनल न्यूज आणि काही इंटरनॅशनल न्यूज अशा सर्व त्याच्यामध्ये असतात। राऊंडअपमध्ये जसं आपण काल घडलेल्या बातम्या ज्या आजच्या वर्तमानपत्रांमध्ये आलेल्या आहेत त्यांचा आढावा घेतो, तसं आपण न्यूज रीलमध्ये आजच्या दिवसभरातल्या बातम्यांचा आढावा घेतो। तर नक्की काय असतो हा फॉर्मॅट आणि कसं असतं न्यूज रील ह्याची एक झलक तुम्ही आता बघा। Welcome to Indie Radio Newsreel. I'm Prathamesh and you're listening to the news updates for April 21st, 2022. Here are the international news updates for today. Dozens dead and injured in 4 blasts in Afghanistan. Dozens of people have been killed or injured in 4 explosions across Afghanistan on Thursday, local officials and journalists have said. The first explosion tore through a Shia mosque in the city of Mazar-e Sharif. At least 31 people were killed and 87 were wounded, the BBC has been told. The Islamic State group admitted carrying out the attack. The Taliban say they have defeated the IS, but the group remains a serious security challenge to Afghanistan's new rulers. The attack was carried out using a remotely detonated booby-trap bag. When the building was packed with worshippers, the IS jihadists said. UN Secretary seeks to mediate in Russia-Ukraine conflict.
The Secretary General of the United Nations, Antonio Guterres, asked the presidents of Russia and Ukraine, Vladimir Putin and Vladimir Zelensky, to receive him respectively in Moscow and Kiev, said the spokesman for the international entity, Stefan Dujarric. Corresponding letters were delivered to the permanent representatives of Russia and Ukraine on April 19th. Dujarric said that Guterres would like to discuss with the two presidents urgent measures to bring peace to Ukraine as well as the future of multilateral relations. Separately, Moscow and Kiev reached an agreement to open a humanitarian evacuation corridor from besieged Mariupol, which will seek to remove some 6,000 civilians, mainly women, children and the elderly, from the southern Ukrainian city. Now to the national news stories. India condemns US Congresswoman Ilhan Omar's visit to POK. As US Congresswoman Ilhan Omar visited Pakistan-occupied Kashmir or POK, India on Thursday condemned the visit and said her narrow-minded politics violated its territorial integrity and sovereignty. Omar is on a 4-day visit to Pakistan from April 20th to April 24th, where she met Pakistan Prime Minister Shehbaz Sharif and former Prime Minister Imran Khan, and also visited Muzaffarabad in POK. Apart from meetings with the political leadership in Islamabad, she will also be visiting Lahore on her 4-day visit to Pakistan. Earlier this month, Omar asked why the Biden administration was so reluctant to criticize the Modi government on the issue of human rights. Omar has in the past accused India of pursuing an anti-Muslim policy. Anil Ambani's Reliance, an IS officer booked over Satyapal Malik's bribery charges. 6 months after former Jammu and Kashmir Governor Satyapal Malik claimed he was offered Rs 300 crore bribes to clear 2 files including one related to an RSS leader, the CBI has registered 2 cases in the matter and is conducting searches at 14 locations in connection with the charges. The agency has booked Anil Ambani's Reliance General Insurance Company and officials of Chenab Valley Power Projects Limited (CVPPL) among others in the 2 cases. The CBI said the premises are associated with the accused in the cases. These include IS officer Naveen Chaudhary, then chairman of the Chenab Valley Power Projects Private Limited, managing director MS Babu, directors MK Mittal and Arun Mishra. Thank you for listening to Indie Radio Newsreel. For more news, audiobooks and podcasts, stay tuned to Indie Radio or log on to www.indiejournal.in. Also consider subscribing to listen to our premium shows. तर हे होतं डेली न्यूजरील. हे तुम्ही दररोज रात्री आमच्या इंडी रेडिओ या आमच्या ॲपवर ऐकू शकता आणि मग अशी म्हटल्याप्रमाणे हे ॲप डाउनलोड करणं खूपच सोपं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. तर आता आपण वळूया आजच्या पुढच्या पेपरकडे, जो आहे पुणे मिरर. लोनलीनेस किल्स ही आज पुणे मिररची पान 1ची हेडलाईन आहे. पुण्यामध्ये नुकतंच काही दिवसांपूर्वी एक रिटायर्ड कर्नल आणि त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला होता आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं. त्याच्यातनं असं समोर आलेलं आहे की हे कर्नल डिप्रेशनचा सामना करत होते आणि त्याच्यातनंच त्यांनी स्वतःच्या पत्नीची हत्या करून त्याच्यानंतर स्वतःला मारून घेतलं, स्वतः आत्महत्या केली. याबद्दलची सविस्तर बातमी ह्याच्याशी रिलेटेड, ह्या अनुषंगानं सिनियर सिटिझन्सचा हा जो एकटेपणाचा प्रॉब्लेम आहे ज्याच्याबद्दल बरंच बोललं जातं. अनेकांना एकाकी वाटतं, त्यांची मुलं बऱ्याचदा घर सोडून गेलेली असतात शिक्षणासाठी, नोकरीसाठी, बऱ्याचदा वेगळ्या देशात सुद्धा गेलेली असतात आणि एकटं राहून एकटेपणा सहन न होऊन बरेच सिनियर सिटिझन्स, बरेच ज्येष्ठ नागरिक हे डिप्रेशनचा सामना करत आहेत, डिप्रेशनचे शिकार होत आहेत. याबद्दलची बातमी आज अर्चना मोरे यांनी केलेली आहे. पोलिसांशी सुद्धा त्यांनी संवाद साधलेला आहे, ज्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा असं म्हटलंय की ज्या हेल्पलाईन्स असतात त्याच्यावर त्यांना अशा प्रकारचे डिस्ट्रेस कॉल्स बरेचसे येतात. अनेक ज्येष्ठ नागरिकांकडून अशा प्रकारचे कॉल्स येतात की ते त्यांना एकटं वाटत असतं किंवा एकटेपणामुळे त्यांना त्रास होत असतो आणि त्याच्यामुळे ते कॉल करत असतात. तर हा जो प्रश्न आहे ज्येष्ठ नागरिकांचा, फक्त पुण्यातच नाही देशभरातलाच हा प्रश्न आहे की एका सर्टन एज नंतर करायला काही नसणं, आजूबाजूला कोणी नसणं, एकटं वाटणं. तर ह्या प्रश्नावर तोडगा काढणं किती गरजेचं आहे हे ह्याच्यामुळे अधोरेखित होते. पुणे महानगरपालिकेनं त्यांच्या ज्या ऑफिशियल गाड्या असतील तर त्या सर्वच गाड्या इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये कन्वर्ट करायचा प्लॅन केला होता. ज्या काही गाड्या सध्या वापरल्या जात आहेत त्यांच्याऐवजी लवकरच इलेक्ट्रिक व्हेकल्स ऑफिशियल गाड्या म्हणून वापरण्याचं त्यांनी अनाऊन्स केलं होतं आणि त्यासाठी त्यांनी कॉन्ट्रॅक्टसुद्धा एका कंपनीला दिलं होतं, एका एजन्सीला दिलं होतं. मात्र ही एजन्सी आता हे टार्गेट पूर्ण करू शकत नसल्यामुळे हा जो प्लॅन आहे तो पोस्टपोन करावा लागणार आहे PMCला आणि आता परत एकदा नवीन एजन्सी शोधण्यापासूनची सर्व प्रक्रिया जी आहे ती परत सुरू करावी लागणार आहे. अविनाश राजपूत यांनी आज हा रिपोर्ट केलाय.
तर हा होता आजचा पुणे मिरर आणि याचबरोबर इंडी जर्नलचा आजचा न्यूजपेपर राऊंडअपचा एपिसोड आम्ही इथंच थांबवत आहोत. मग अशी मी म्हटल्याप्रमाणे इंडी रेडिओ या आमच्या ॲपवर जो काही कंटेंट आहे, इव्हन आमचा प्रीमियम कंटेंट जो आहे तो फ्री ऑफ ॲक्सेस सगळ्यांसाठी अवेलेबल राहणार आहे. त्याच्यामध्ये जे वेगवेगळे पॉडकास्ट आहेत ते तुम्ही नक्की ऐका, वेगवेगळे कार्यक्रम नक्की ऐका. त्याच्यापैकी कोणते कार्यक्रम तुम्हाला अजून ऐकायला आवडतील हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर नेहमी मी जे सांगते की इंडी जर्नल हे आमचं यूट्यूब चॅनल आहे ते सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.